अन्नर राक्षस औरंगजेबाने सर्व हिंदू जगतासच मुळापासून उपटून काढण्याचा अघोर निश्चय केला. साऱ्या भरतखंडभर त्याच्या त्या दुष्कार्याचा हिंदू जगतानेही घोर विरोध मांडला. तोच काश्मीर येथील समग्र ब्राह्मण वर्गावर औरंगजेबाने धर्मांतराच्या तलवारीचे धार धरून आज्ञा सोडली की काश्मीरच्या श्रेष्ठ समजल्या जाणाऱ्या सर्व ब्राह्मणांनी एकतर मुसलमान व्हावे, नाहीतर काफरांवर औरंगजेबाने लादलेला असह्य कर त्यांनी द्यावा. तेव्हा तिकडे हाहाकार उडाला. अशा प्रसंगी गुरु तेज बहादुराने एखाद्या धर्म धैर्य मेरूसारखे हिंदूंना सांगितले, देऊ नका, स्वधर्मासाठी प्राण सोडा, पण स्वधर्मास सोडू नका. हिंदू लोकांनी अशी बाणेदार उत्तरे देण्यास प्रारंभ करताच औरंगजेब चिडून गेला आणि त्याने श्री गुरु तेज बहादूरला पकडून आणून शिक्षा सांगितली की तू एक तर मुसलमान हो, नाहीतर मृत्यूदंडास सिद्ध हो. तेव्हा धर्मवीर गुरु तेज बहादुराने हिंदू धर्माचा त्याग मी केव्हाही करणार नाही, तुला वाटेल ते कर जा, असे बाणेदार उत्तर दिले. तेव्हा अधिकच क्रुद्ध होऊन औरंगजेबाने शीख गुरु तेज बहादुराचा तत्काळ शिरच्छेद केला. ती गोष्ट सन 1675 घडली. ह्याच बलिदानाप्रसंगी गुरु तेज बहादुरासमवेत त्यांचे कित्येक हिंदू शिष्यही धरले गेले. त्या सर्वांनीही मुसलमानी सर्व धर्म स्वीकारण्याचे नाकारल्यामुळे त्यांचेही भयंकर हाल करून कित्येकांचा शिरच्छेद करण्यात आला. तर काही ठळक हिंदू विराजमानांना करवतीने त्यांची मस्तके दुभंग करून ठार मारण्यात आले. ह्या हिंदू हुतात्म्यातच श्री भाई मतीदास हेही मारले गेले. ह्या मतीदासाच्या कुलात भाई ही प्रेमळ पदवी शीख गुरुकडून अर्पलेली होती. ह्या हुतात्मा भाई मतीदासांच्या कुलात आपले पंजाबमध्ये अर्वाचीन हिंदू राष्ट्रभक्त भाई परमानंद हे जन्मलेले होते. ह्याच वीर गुरुचा पुत्र म्हणजे पुण्यप्रताप हिंदू राष्ट्रवीर श्री गोविंद सिंह हा होय. हिंदू राष्ट्रवीर श्री गुरु गोविंद सिंह शीख संप्रदायास अक्षरशः खडगाचे पाणी चढवून त्याचा एक पोलादी लढाऊने दुर्भेद्य दुर्ग करण्याचे महत्कार्य जे केले आणि त्यायोगे शिखांच्या पंजाबातील महाराजा रणजित सिंगाच्या काळची प्रबळनी स्वतंत्र अशी हिंदू राजसत्ता आणि धर्मसत्ता स्थापण्याच्या हिंदू राष्ट्रकार्याची मूळ प्रेरणा जर कोणी इतक्या बलवत्तरपणे दिली असेल तर ती श्री गुरु गोविंद सिंह ह्यांनीच होय. हे सत्य विशदविणाऱ्या श्री गुरु गोविंद सिंहाच्या ज्याला शीखच नव्हे तर सारे पंजाबीय हिंदू त्या काळीसुद्धा प्रेमाने दशम बादशा म्हणत, कारण तो गुरु नानकापासून 10वा गुरु होता. जीवनातील अनेक पराक्रमी आणि रोमांचकारी घटनांपैकी स्थलाभावी एकच घटना जरी येथे सांगितली तरी पुरी आहे. गुरु नानकानंतर प्रत्येक मोठ्या धार्मिक संप्रदायाच्या प्रकरणी जे घडते तसे घडून गुरु नानकाच्या शिष्यामध्ये अनेक पंथोपपंत पडले, पण ते सर्व शिष्य हिंदू समाजाचे जीवनच जगत होते. लग्ने कार्ये इत्यादी सर्व सामाजिक व्यवहारात ते हिंदू समाजापासून कोणत्याही प्रकारे विलगलेले नव्हते. हिंदू समाजातील प्रत्येक संप्रदायाप्रमाणे त्यांची म्हणून काही धार्मिक मते असत. गुरुग्रंथात नामदेव कबीरसुद्धा अनेक हिंदू संतांच्या वाणी वचने स्वतः नानकाच्या वाणीसमवेत एकत्रच दिलेल्या आहेत आणि गुरु नानकापासून तो त्यांचा आद्य ग्रंथ वाचताना शिखांच्या धर्मपीठातून त्या सर्व वाणींना सारखेच पवित्र समजून अद्यापपर्यंत तसाच वाचला जातो. गुरु नानकाच्या एका पुत्रानेच एक पंथ काढलेला होता. असे उपपंथ निघता निघता जेव्हा शिखांवर हिंदू धर्माच्या रक्षणासाठी म्हणजेच शीख धर्माच्या रक्षणासाठी मोगलांशी लढताना वर सांगितल्याप्रमाणे शिखांचेच एक शस्त्रसज्ज दल उभारावे लागले, तेव्हा काही काळाने गुरु गोविंदाच्या मनात स्वराज्य स्थापण्याची महत्त्वाकांक्षा जागृत होताच त्याला एक गुरुच्या जीवास जीव देणारे सशस्त्र युद्धालाच वाहून घेणारे आणि अत्यंत संघटित असे शिखातूनच निवडलेले स्थायी सैन्य स्थापावे असे वाटू लागले. तेव्हा गुरु गोविंद सिंहाने सर्वसामान्य शिखांची एक मोठी महासभा बोलविली. अशा प्रसंगी विषयीची त्या प्रसंगाच्या आगेमागे शिखांनी लिहिलेल्या
पद्यमय ग्रंथातून हिंदूंच्या पुराणातील रसभरित वर्णनाच्या पद्धतीवर वर्णन केलेली आहेत. पण त्यातील इतिहासास धरून असलेला तेवढाच सारांश येथे देतो. शिखांची महासभा भरविल्यानंतर गुरु गोविंदाने विचारले की स्वधर्मासाठी प्राणत्याग करण्यास केव्हाही सिद्ध असणाऱ्या आणि सैन्यातच आपले जीवन व्यवसाय म्हणून घालवण्यास सिद्ध असणाऱ्या शिखांचे एक स्थायी सैन्य मला उभारावायचे आहे. तरी या कडक व्रतास अंगीकारणाऱ्या शिखांनी मला आपली नावे कळवावीत. पुढे तशा शिखातून गुरूंनी स्वतः प्रथमच 5 शिखांची निवड केली. त्यापैकी प्रत्येक शिखाची प्रवृत्ती पोलादाप्रमाणे तेजस्वी आणि धारदार असली पाहिजे हे तत्व त्यांच्यात बिंबवण्याकरिता त्या निवडक 5 पहिला संकल्प जो करण्यात आला तो म्हणजे एका धारदार पोलादी खंड्यास लहान खडगास पाण्यामध्ये काही मंत्र म्हणत ढवळून ते मंत्रित पोलादी पाणी त्या शिखांच्या डोक्यावर शिंपडले जाईल. नंतर आपल्या कटीला त्याने सदोदित कृपाण बांधलेच पाहिजे हा दुसरा नियम त्याला पाळावा लागे. त्याने आपल्या शरीरावरचे केस केव्हाही कापता कामा नयेत. त्याचप्रमाणे त्याने सदोदित लंगोट बंद कच्छधारी असले पाहिजे आणि हातात त्याने घेतलेल्या लढाऊ व्रताचे प्रतीक म्हणून एक एक पोलादी कडे आणि केसात एक गंगाही फणी धारण केली पाहिजे. केश, गंगा, कच्छ, कडे आणि कृपाण हीच आपल्या प्रत्येक व्रतस्थ लढाऊ शिखाला धारण करावी लागणारी 5 चिन्हे होत. यांनाच 5 कक्के म्हणतात. शीख समुदायातून ह्या विशिष्ट वीर दलात ज्या वरील प्रकारच्या व्रतस्थ शिखांना गुरूंनी त्यावेळेपासून स्वतः निवडून घेतले त्याच शिख दलास खालसा हे पुढे भारतभर प्रसिद्ध आलेले नामकरण प्राप्त झाले. खालसा हा शब्द उर्दू आहे. त्याचा मूळ अर्थच निवडलेला असा आहे. ह्या खालसा सैनिकांची वाढ इष्टकापर्यंत होताच गुरु गोविंदाने पंजाबात लहान लहान हिंदू मुसलमान संस्थानिकांना आणि प्रदेशांना जिंकून किंवा लुटून घेण्याचा उपक्रम चालविला. अर्थातच तो ज्या वेळचा मोगल बादशाह आणि गुरु गोविंदाच्या पित्याला श्री गुरु तेज बहादुरांना हिंदू धर्म न सोडण्यासाठी ठार मारणारा दुष्ट शत्रू औरंगजेब त्याने गुरु गोविंदालाही पकडून आणण्यासाठी मोगल सैन्य पंजाबात धाडले. त्याच्याशी ज्या चकमकी खालसा सैन्याच्या झाल्या त्यामुळे गुरुने स्वतःच आनंदपूरच्या गडात कोंडून घेतले. मोगलांनी तात्काळ गुरुला वेढा घातला. गुरुसमवेत जे खालसा सैन्य गडातून लढत होते त्यातच गुरुचे 2 18 वरील व 2 आतील वीर पुत्र होते. आपल्या सैन्यास उत्तेजनासाठी आणि पुत्रांचीही परीक्षा पाहण्यासाठी त्या पराक्रमी गुरुने एके दिवशी आपल्या त्या 2 पुत्रास ससैन्य गडाबाहेर पडून मोगलांशी लढण्यास धाडले. त्या असम लढाईत त्याचे 2 पुत्र मारले जात असता या अलौकिक वीर पित्याने वाह वाह म्हणून सारखा उज्जयध्वनी चालू ठेवला होता. रात्र होताच लढाई नित्याप्रमाणे थांबली आणि ते आलेले खालसा सैन्य चोरून मारून गडात पुन्हा घुसले. पण त्या खालसा निवडक सैन्यातील अनेकांचा धीर मात्र बाहेर रणांगारावरच सुटलेला होता. ते पाहून गुरुने सर्वांना स्पष्टपणे सांगितले की ज्यांना आपला जीव वाचवण्यासाठी मला सोडून खालसातून बाहेर पडायचे असेल त्यांनी तत्काल तसे करावे. मी मात्र क्वचित या गडाबाहेर पडून लढाई अशीच चालविणार आहे. तेव्हा त्या अगदी निवडलेल्या तीलही खालसातीलही अनेक शीख गुरु सेवेची त्यागपत्रे देऊन गुरु गोविंदाला सोडून रातोरात गडाबाहेर निघून गेले. लवकरच रात्री काळोखात गुरु गोविंद सिंह त्याच्या उरलेल्या 10-12 आतील 2 लहान मुलांसह सपत्निक त्याच्या समवेत राहिलेल्या प्रामाणिक खालसा वीरांनाही निरोप देऊन मुसलमानी वेढ्यातून किल्ल्याबाहेर निसटला. गडातून त्या दुर्दैवी रात्रीच्या गाढ अंधारात आपल्या त्या 2 लहान मुलांसह श्री गुरु गोविंद सिंह सपत्निक जंगलात भटकत चाललेला असता शेवटी त्यांची आणि त्याच्या त्या 2 मुलांची ताटातूट होऊन ती लेकरे मुसलमानांच्या हाती पडली. त्या दुष्टांनी त्या 10-12 आतील लेकरांनाही तुम्ही एकतर हिंदू धर्म सोडून मुसलमान व्हा नाहीतर आम्ही तुम्हाला भयंकर हाल करून मारून टाकू
अशी धमकावणी दिली तेव्हा सिंहाच्या छाव्याप्रमाणे निर्भयपणे गर्जत त्यांनी हिंदू धर्माचा त्याग करण्याचे अमान्य करून आम्ही स्वधर्मार्थ मरण्यास सिद्ध आहोत असे उत्तर दिले.